नमस्कार, श्रेया कॉर्नरमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत। आज आपण भरली भेंडी बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य ते आपण पाहणार आहोत। या ठिकाणी आपण पावशेर भेंडी घेतलेली आहे। आपण अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळं तिखट, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 2 पिंच आपण हिंग घेतलेला आहे, 1 चमचा आपण धना पावडर घेतलेली आहे। या ठिकाणी आपण अर्धे लिंबू घेतलेले आहे छोटे, चवीनुसार मीठ आणि तेल, 1 चमचा जिरे घेतलेली आहे, 1 चमचा मोहरी घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली। सुरुवातीला आपण भेंडी कट करून घेणार आहोत। हे पहा, दोन्ही साइडनी कट करून घेणार आहोत आणि मध्ये आपण भेंडी कट करून घेणार आणि आतमध्ये कीड वगैरे आहे की नाही ती पाहणार आहोत। अशा सर्व भेंडी मी चिरून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते। या ठिकाणी आपण सर्व भेंडी चिरून घेतलेली आहे। या ठिकाणी मी छोटी भेंडी घेतलेली आहे। तुमच्याकडे जर मोठी असेल तर त्याचे तुम्ही 2 भाग करून कट करून देखील भरली भेंडी करू शकता। सुरुवातीला आपण अर्धा कप शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत। त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेत आहोत। हळद, लाल तिखट आणि काळा मसाला हे घालून घेत आहोत आपण। यामध्ये आपण कोथिंबीर चिरून घालून घेणार आहोत मसाल्यामध्येच आणि राहिलेली आपण वरून घालून घेणार आहोत। हा मसाला आपण मिक्स करून घेणार आहोत। या ठिकाणी आपण थोडेसे पाणी घालून घेणार आहोत मसाल्यामध्ये। मसाला ओला करून नंतर आपण भेंडीमध्ये भरणार आहोत। या ठिकाणी आपण थोडेच पाणी वापरले आहे। आपला मसाला फक्त ओला होण्यापुरते, जास्त पाणी नाही वापरायचे। आता मी भेंडीमध्ये तुम्हाला मसाला भरून दाखवते। या ठिकाणी आपण भेंडीत मसाला भरून घेणार आहोत। हे पहा, पूर्ण दाबून मसाला आपण भरून घेणार आहोत। सर्व भेंडीमध्ये असाच मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला। या ठिकाणी आपली भेंडी सर्व भरून झालेली आहे। आता आपण गॅसवर कढई ठेवूया। या ठिकाणी आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे। त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत। तेल मी 3 चमचे घालून घेत आहे। तेल गरम झाले की त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेणार आहोत, 1 चमचा। मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये जिरे घालून घेणार आहोत। त्यानंतर हिंग, धना पावडर, यामध्ये आपण भेंडी घालून घेणार आहोत। चांगले हलवून घेणार आहोत। आणि थोडेसे गरम पाणी आपण घालून घेणार आहोत। जास्त पाणी घालायचे नाही आपल्याला। चांगले मिक्स करून आपण झाकण ठेवून भेंडी शिजवून घेणार आहोत। या ठिकाणी आपण झाकण काढून पाहूया। हे पहा, आपली भेंडी शिजलेली आहे। त्यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत।
म्हणजे भेंडी ही चिकट होत नाहीये. या ठिकाणी लिंबू पिळल्यानंतर आपण भेंडी चांगली हलवून घेणार आहोत आणि 5 मिनिटं या ठिकाणी झाकण ठेवून देणार आहोत. या ठिकाणी आपले 5 मिनिट झालेले आहे. हे पहा, आपली भेंडी तयार झालेली आहे. आपली भरली भेंडी तयार झालेली आहे. यावरती आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. या ठिकाणी भरली भेंडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.